डायलॉग बघा काय माहिती बघितलं डायलॉग. पूनम ताई काय करते? हा ताच विचारतोय काय करतं काय? अरे ही ह्या दुसरा पण हा बघ, हा बघ पावडर लावता. बाजारात आगुळ घेऊन जातात ना बाजारात, तेव्हा त्याच्यात जास्त करून त्याच्यात मिठाचं प्रमाण असतं. आधी खाऊन बघा, उघडून घ्या. आणि काय काय जण जांभळाचा ह्या पण टाकतात त्याच्यात, ह्या मी नवीन ऐकलंय. जांभळाचा वस्तू ती पण कोकमांका लावतो तसा वरसून दिसतात टकटकीत. म्हणून आमचे प्रोडक्ट जरा महागत. आम्ही कसे ओरिजिनल देतात. असं आगोळ चिकटलो ना हातात तसं पडणार नाही. ह्या टाकू नको, पडणार नाही. म्हणजे आयला बघित पण अरे पडता जोक होतो फक्त. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात आपले खूप खूप स्वागत. आणि आत्ताच मी गावी आलो आहे. बॅग दिसते, बॅगेत खाचक्या बाकी काय नाही. आणि आता इथून एका शूटला जायचं आहे. आत्ताच गावी आलो आहे, म्हणजे 2 दिवस झाले माका येऊन. होय आता नारिंगरात आत्ता येतं आहे. कारण काय इथून आता आमका माका आणि बाबू एका शूटिंग का जाऊचा आम आता. होय आता पुणग्याचा काय चालू आता बघूया. नाही ना म्हणतो कोकणा तयार आहे, सगळी तयारी जोरात आहे रे यंदा. काय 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 हा काय काय ही पंचाची साठ ही बघ. बाबा ही ती दाखवू नको. मागणी मारण्याची आणि पुरवठो कमी आहे. दाखवू नको हे आता सांगते. नाही तर ती बघून त्यांच्या तिकडे तोंडात पाणी सुटतं. तुम्ही उभे राहिले असेल चला इलेल्या माणसांका बसवा. हो बसा बसा बसा. तुम्ही राहूच्या आता सांगतो बेटी पुढचा शब्द मी वापरलो. बघा पंचाची आणि याची कसली आंब्याची बनत की काय वरची आंब्याची होती. तरी पण तो दाखवत नाही नाही दाखवतंय लोक कळाले किती प्रमाण आता बनवूचा. त्या दिवशी ती खाली पडणार ती सगळी साडीच्या खाली ठेवली. तर मित्रांनो बघू शकता किती साठ पूनमताई इथे बनवत आहे. पण तुमचे फोन बाबू उचलत नाही. बऱ्याच जणांचे पहिले कमेंट नंबर तुम्ही नंबर खाया नंबर खाया नंबर खाया. तर हा थांब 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 पुणग्याचा नंबर तर तसं मिळणार नाही. पुणग्या बाबल्यापेक्षा पुणग्या बिझी आहे. पुणग्याचा नंबर हा पुणग्याचा नंबर तर मिळणार नाही. बाबल्याचा नंबर हा आपल्या फणसाच्या साठाच्या व्हिडिओच्या खाली प्रत्येकजण मला ताच विचारतात. असं कमेंटमध्ये नंबर देऊ शकत नाही. काहीतरी यूट्यूबचे टर्म्स अँड कंडिशन आहेत, त्याच्यात आम्ही नंबर शेअर करू शकत नाही कमेंट्समध्ये. थांब थांब सांगतोय. तर नंबर कमेंट्समध्ये देऊ शकत नाही. यूट्यूबचे तसे टर्म्स अँड कंडिशन आहेत. त्यामुळे नंबर डिस्क्रिप्शनमध्ये फक्त फणसाच्या साठाच्या व्हिडिओ होता. आणि काळी मिरीच्या आता रिसेंटली जो व्हिडिओ गेलो त्याच्यात पण बाबूचा नंबर खाली डिस्प्ले म्हणजे व्हिडिओमध्ये डिस्प्ले होता. तर अशा ठिकाणी नंबर होत काही काही व्हिडिओ आम्ही देत आहोत. पण कमेंटमध्ये कोणाक नंबर जे मागतात त्यांना कमेंटमध्ये नंबर मिळणार नाही. कारण की तसा यूट्यूबची टर्म्स अँड कंडिशन आहेत, कमेंटमध्ये नंबर शेअर करू शकत नाही. दुसरी गोष्ट दुसरी कमेंट अशी आहे की बाबल्याक आम्ही फोन करतो पण बाबलो काय फोन उचलीत नाही. तर केल्याबरोबर लागोपाठ 4-5 फोन करू नका. एकदा उचलल्या नाही की जरा थांबा, दुसऱ्या दिवशी करा आणि संध्याकाळच्या टायमात जरा करा. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची, बाबल्यांमध्ये 2-3 दिवस फोनच स्विच ऑफ करून ठेवलेला आहे. कारण की त्याचा नंबर दिल्याबरोबर त्याला एवढे फोन इले आणि त्याच्यात अर्ध्यापेक्षा जास्त फोन हे फक्त गप्पा मारण्यापुरता होते. बाकी काळी मिरी तुमची नको ना, तुमची साठा नको, काय नको. गप्पा मारतात का कळतं हा तुमका बोलायसारखं वाटतं. पण एक 5-10 मिनटं ठीक आहेत. कारण की त्याका पण त्याची कामं आहेत आणि बाकीच्यांचे बरेचसे कॉल चालू असतात. तर सगळ्यांचेच कॉल त्याच्यामुळे उचलू शकत नाही. मग सगळ्यांका राग येतात. त्यामुळे तुम्ही फोन करा असा काय नाही, फोन करू नका असं नाही. पण 5-10 मिनटात फोन आटपा. कारण की बाकीच्यांचे फोन चालू असतात. नंतर मग तो फोन उचलू जे बंद करता असा. बाकी त्या डोक्यात काय तसा वेगळे ह्या नाही. त्यामुळे मी त्याचं उत्तर दिले फोन कशाक बाबलो उचलत नाही. कामं असतात. आणि तुझं टायमिंग सांग काय त्या टायमात. टायमिंग सांगितलंय मागच्या व्हिडिओत संध्याकाळी 7च्या पुढे. 7च्या तुझी आंघोळ आटपतं 7पर्यंत. 8च वाजतात. हा मग 8 ते 10च्या दरम्यान तुम्ही फोन केला का? 8 ते 10 पर्यंत केला तर इले की लागो पाठ घ्यायचो उचलू की त्याचं उचलू. हा तस त्यामुळे मारण झालं माझं. पुणग्याचो काय फोन उचलू हे माझा नंबर देऊच नको. हा ती आमचेच फोन उचलू त्या टाइम असा झालेला. बाकी काय आता दुसरा बघा दुसरी बघा पुढे पण बिझनेस जोरात होते बघा बाबा. ते बिझनेस यांचं सध्या जोरातच. पण जेवढी तुमची मागणी आहे तेवढं पुरवठा त्यांच्याकडनं होत नाही. पण तसं नाही. खरी गोष्ट आम्ही घरगुती करतात. हे काही जणांना असं जास्तीत जास्त प्रोडक्ट नाही मिळू शकत. म्हणजे असा
1 2 4 पायली सगळ्यांका सांभाळूचे लागतात. असं 50 मिळू शकत नाही साठा. आम्ही थोडक्या प्रमाणात करतो. जेवढं आमच्याकडे साठो येतात तेवढ्या प्रमाणात करतो. असा पण तरी पण तुम्ही फोन करून विचारा होत की नाही. असं एक गोष्ट नाही मिळाली तर दुसरी कोकमा यंदा मिळणार सगळ्यांका तर आधी सांग. कोकमा अजून रत्तांबे पाडलेले नाही. हा मग 2 महिन्यानंतर 1 महिन्यानंतर चालू आहे माझं काम. हा हळूहळू गोळा जमवा जमवीत आहे. त्यामुळे कोकमा आणि मेन म्हणजे आगळाची मागणी आहे भरपूर. 1 लिटर 2 लिटर ओवा तेवढं मिळू शकत नाही. कारण आगळ प्रत्येकात जेवढं घट्ट डिकासारखं तो लय महाग पडत एकदम. आम्ही पाणीयार कधी मुळात देतच नाही कोणा. बाजारात आगुळ घेऊन जातात ना बाजारात, तेव्हा त्याच्यात जास्त करून त्याच्यात मिठाचं प्रमाण असतं. आधी खाऊन बघा उघडून. आणि काय काय जण जांभळाचा ह्या पण टाकतात त्याच्यात. हे आम्ही नवीन ऐकलंय. जांभळाचा वस्तू ती पण कोकमांका लावतं तसा वरसून दिसतात टकटकीत. म्हणून आमचे प्रोडक्ट जरा महागत. आम्ही कसे ओरिजिनल देतात. असं आगोड चिकटलो ना हातात तसं पडणार नाही. ह्या टाकू नको पडणार नाही. म्हणजे आईला बघित पण अरे पडता जोक होतो फक्त. असंच आजचं वाक्य होतं कोणाचा तरी तर आम्ही मारलंय जोक म्हणून. हे कळत बाकी गो आयो मेन गो. तू काय पुष्पासारखं चालू केलं की काय? पाणी नाही चाय नाही काय विचारित नाही. पुष्प खय गेला आणि तुझ्या पुढ्यात नाही गेला कल्टी मारू. आग भीक मारूची पद्धतच नाही. थांब पुष्पा आता तुमका व्हिडिओ दिसला की नाही पण माका माहित नाही. पुष्पा इलेला पण त्या गायब झाला. अशी ही बघा पाहुणे इल्यावर त्यांना हाक भीक मारूची पद्धत नसता. तुम्ही फक्त कमेंट करता बिचारी पुष्पा साधी पुष्पा तुम्ही त्याका छळताच. पण आता तोंडात एक शब्द काढला नाही बघा डायरेक्ट गेला खायता. पावडर लावून नटापटा करून गेला खायता. काय काय आता दाखव. नवीन डबो काय आपण नवीन डबो नाही त्याच्यात घ्यावं. साठा मग तो मोठ्यान बोललो का माहितच साठात तुझ्याकडे ती. तू खाणार आहे बिस्किट पुडू पार्लेचं? पार्लेचं नको. पार्ले आता खाल्लंय मी. ह्याच्याकडे व्हरायटीची असतात ना. खाण्याचं काम भारी आहे. लोक म्हणतात ताच लोक कमेंट करतात तू फक्त हय येऊन खाऊचं काम कर. परत म्हणतील हय येऊन तू खाऊचं काम कर. अरे खावा रे लोकांच्या ह्याच्यात आपण या करायचं ना. आता तुला व्हिडिओत बघेल तुझी बहीण. माझी बहीण बघेल ती एवढे बघते ना. त्याला त्यांची नावं सगळ्यांची पाठ आहेत. मग सगळ्यांची नावं पाठ आहे. तू नाही घेतलं चाय? नको मला नको. मी आताच घेतली. आता गावापासून सगळे पंकज भाऊजी कुठे आहेत? झाडावरून पडले कायच्या तकडे शिवून या. उडी मारल्या नाही रे पाय घसारलो. कसला झाड पण मी सांगते पाय नाही घसारलो. खांदी तुटली आणि उलटो पडलो. उलट म्हणजे असे उपडी पडले. उलटे ना उपडी पडले त्यामुळे हात क्रॅक झालो. हात फ्रॅक्चर फ्रॅक्चर. पाय सुजलेलो पण त्याका मी आंबाट चिचेचा आंबाट जुना तेवढा नको संशोधन. अरे सांगा पाय का होय गेलं कळा पाय माहिती चिचेचा आंबाट जुना आणि मसालो कळतात सांगा नको. तामिळ सांगते ऐका मी. माणूस चौकीला करणार तिसरा काच्या लाईट तुझ्याकडे विचारू घे. काय झाला पण मी त्यांच्या पायात कॅमेरा चालू असताना सांगा नको असं सांगते. मग तो पाय आता बरा झालाय आणि या पायाचा अर्ध नख गेलाय. मग आता कळत ती हातात सुजली आहे आता ना. कळत आता ते डॉक्टर कडे गेले तिकडे बाईंकडे. नाही कोणी खाले नाही. गेल्या व्हिडिओत त्यांना सांगितलं आमच्याकडे भाकरवडीची पुडी सकाळी फोडली की संध्याकाळी सत्ता. अरे ती नाही संपली कालच फोडलेलं. मला एकच भेटली त्याच्यातली. बाय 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 बाय. आता लवकरच मी पुन्हा येईन. येतंय सांगते तुका फोन करते. चल तू बाबा भारीच आंघोळ आता केलं. मग बस झाली सकाळीची. परत संध्याकाळी झोपताना कर. मग बुधवारी तारीख सांग. हा मग नाही तेव्हा नाही. हा तुझा डान्स तू काय मी डान्स करतो. डान्स आहे लोक तात विचारतात पुणग्यान डान्स केल्यान डॅन्स नाही केल्यान तो कधी केल्या ना अजूनपर्यंत नाही. मग ते फक्त असं तेवढे पण तरी केल्या ना. बाय बाय.
चला तर मित्रांनो आता आम्ही चाललाव इळये पाडतरीवर. इळये पाडतर काय रे गावचं नाव दा? बरोबर ना. तकडे आमची एक छोटीशी ऑर्डर हा आता गावा केलंय म्हटल्यावर आणि तसं पण बसान होतंय. ज्या लग्ना केलंय त्या लगीन अजून 2 दिवसांना बिट्टूचा लगीन लवकरच येत तुमच्याकडे ता. आणि 2 दिवस आता काय हा कधी येत लवकरच येत. हा लग्नाचे व्हिडिओ आम्ही पटकन टाकतो असं नाही, कारण की लग्नाचे व्हिडिओ एडिट करू पुढच्या वर्षात पण माझे नाकी नऊ जातात. पण ह्यो कदाचित येत लवकर, कारण की मी शूट करेल असं मला माहीतच खय काय आता. ह्यो जो एडिट पाठवता तो 2 तासाचा फुटेज तुमका मी आता 30 मिनिटात करून पाठवतोय. त्यामुळे तो 2 तासाचा व्हिडिओ मला 4 वेळा बघूच लागता, म्हणून ते जरा लेट होतात व्हिडिओ. चला तर मग आता डायरेक्ट तकडे भेटाय इळे पाठतो. चला.